नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, यूट्यूब चॅनल मध्ये तुमचं स्वागत आहे। इयत्ता 8वीच्या पाठामध्ये आपल्याला पाहायचं आहे चौकोन रचना व चौकोनाचे प्रकार। त्यामध्ये आपण पाहत आहोत सराव संच 8.3 मध्ये भाग 10वा चालू आहे। सराव संच 8.3 मधलं पहिलं उदाहरण दिलेलं आहे एका समांतर भुज चौकोनाच्या सम्मुख कोनाची मापे 3x-2° आणि 50x-x आहे। तर चौकोनाच्या प्रत्येक कोनाची माप काढा। समांतर भुज चौकोनाचे सम्मुख कोन एकरूप असतात। आपल्याला उत्तर देत असताना काय करायचं आहे, या ठिकाणी 3x-2 आणि 50x हे चल समीकरण आहे। आता हे चल समीकरण आपल्याला काय दिलेले आहे, सम्मुख कोनाची मापे दिलेली आहे, समांतर भुज चौकोनाच्या सम्मुख कोनाची मापे दिलेली आहे। मग आपल्याला या ठिकाणी गुणधर्म माहिती आहे, तो गुणधर्म त्या ठिकाणी आपण लिहिलेला आहे समांतर भुज चौकोनाचे सम्मुख कोन एकरूप असतात। हा गुणधर्म आपल्याला माहिती आहे समांतर भुज चौकोनाचा। मग हाच गुणधर्म आपण या ठिकाणी लिहिला, समांतर भुज चौकोनाचे सम्मुख कोन एकरूप असतात। सम्मुख कोन एकरूप असतात, कोण कोणता दिलेला आहे, 3x-2 आणि 50x हेच लिहिलं, दोन्ही एकरूप असतात म्हणजे सारख्या मापाची असतात। लिहिलं 3x-2 = 50x हे समीकरण झालं, एक चल समीकरण आपण सोडवलेलं होतं। आता चलपद आपण एका बाजूला घेऊया आणि स्थिर पद एका बाजूला घेऊया। हा मायनस एक्स आहे, इकडे जाऊन काय होईल, प्लस एक्स होईल, 3x-x होईल, बरोबर आहे। हा 3x-x झाला बरोबर। हा 2 आपल्याला तिकडे न्यायचा आहे, हा ऋण आहे, तिकडे जाऊन काय होईल, धन होईल, 50 + 2 होईल, बरोबर। आता याची बेरीज करू, 3x - 1x म्हणजे किती झाला, 4x झाला, 50 + 2 किती झाले, 52 झाले, 4x = 52 हे समीकरण आलं। आता आपल्याला x ची किंमत काढता येईल या समीकरणावरून, x बरोबर काय लिहिता येईल, 4 हा गुणाकारात आहे, तिकडे जाऊन तिकडच्या बाजूला जाऊन काय होईल, भागाकारात होईल, म्हणजे 52 ला 4 ना आपल्याला काय करायचंय, भागायचंय, भागाकार करूया या ठिकाणी, 52 ला 4 न डिवाइड करा, 4 × 1 = 4, 1 चा भाग दिला, 5 मधून 4 गेले, 1 राहिले, हा 2 परत खाली घेतला, किती झाले, 12, 4 चा भाग देऊ, 4 × 3 = 12 म्हणजे भागाकार किती आला या ठिकाणी, 13। x ची किंमत 13 आलेली, काय आलेली आहे, x ची किंमत 13 आलेली आहे। मग आता या ठिकाणी 3x-2 हा एक कोन झालेला आहे आणि दुसरा सम्मुख कोन 50x आहे, बरोबर आहे। तर चौकोनाच्या प्रत्येक कोनाचे माप काढायचं आपल्याला, समांतर भुज चौकोन असा समांतर भुज चौकोन आहे, याच्या या समोरासमोरील बाजूची माप दिलेलं आहे, हे माप आणि हे माप सारखंच असेल, याच्यापैकी आपण एक माप काढूया, 3x-2 मध्ये किंमत टाकूया, म्हणजे हा एक कोन मिळेल आणि हा एक कोन मिळेल। आता उरलेला कोन काय मानू आपण, त्याला वाय मानूया, हा समोरासमोरील कोनाची जोडी वाय वाय, हे एक्स एक्स असेल, या ठिकाणी समीकरण दिलं 3x-2° असेल, इथं 3x-2 50x दिलेलं, म्हणजे हे दोन्ही सारखेच आहे, हे दोन्ही सारखेच आहे। आता याच्यामध्ये 50x 50 मधून 13 काढा किंवा 3x-2 करा, पाहूया आपण या ठिकाणी पुढचं। आता आपल्याला काय काढायचं आहे, हा कोन एक काढला की हा कोन मिळतो, हा कोन एक काढावा लागेल, म्हणून आपल्याला काय करायचंय, चौकोनाच्या चारही कोनाच्या मापाची बेरीज 360 येते। मग दोन कोन माहिती आहेत आपल्याला, हे वाय आणि हे वाय, 2y होईल। आता लिहूया आपण यालाच, या पद्धतीने लिहूया आपण पुढच्या याच्यामध्ये, आता पाहूया एका सम्मुख जोडीचे माप दिलेलं आहे, 3x-2 दिलेलं आहे आपल्याला, त्याच
हे माप दिलेलं आहे आपल्याला, याच्यामध्ये किंमत टाकू, एक्स ची किंमत 13 दिलेली आहे. 3 × 13 वजा 2 3 3 39, 39 मधून 2 गेले 37 आले. म्हणजे समोरासमोरील कोणाचे माप 37 37 झाले. हा एक समांतर भू चौकोन झाला, म्हणजे हा 37 मापाचा झाला, हाही 37 मापाचा झाला. हे दोन्ही सारखेच असतात. दुसरं आता आपल्याला वाय वाय म्हणून, समजा दुसऱ्या जोडीचे प्रत्येक कोणाचे माप आपण वाय म्हणून, वाय मांडलं. मग याच्यामध्ये चारही कोणाच्या मापाची गरज, दोन कोणाची माप सारखी असतात, 37 अधिक 37 अधिक दुसरं वाय मानलं ना, प्रत्येक जोडी जोडी पैकी एकाचं माप वाय असेल तर दोघांचं काय होईल, वाय अधिक वाय बरोबर 360. चारही कोणाच्या मापाची बेरीज येते 360. 360 लिहिलं. 37 आणि 37 किती होईल, 7 आणि 7 14 ला 4 1 3 आणि 4 4 आणि 3 7 74 झाले. वाय आणि वाय 2 वाय बरोबर 360. मग 2 वाय बरोबर हा 74 धन आहे, तिकडे जाऊन काय होईल, ऋण होईल. 2 वाय बरोबर 360 वजा 74. त्याला 360 वजा 74 केलं. आता आपल्याला 2 वाय बरोबर किती येईल, वजाबाकी करा, 10 मधून 4 गेले 6 राहिले, इथं राहिले 5, 15 तून 7 गेले 8 राहिले, इथं राहिला 2 286. म्हणजे 2 वायची किंमत आली 286. आता म्हणून वाय बरोबर किती आला, 286/2 करा. 2 भागाकार करा, इथं भागाकार केला, 286/2 केलं तर काय होईल, बे पुन्हा 8 खाली घेतलं, 4 भाग केला, 2 × 8 शून्य राहिले या ठिकाणी, पुन्हा 6 घेतलं खाली, 2 × 3 6 143 आलं या ठिकाणी, 143. म्हणजे 2 कोन किती आले, 143 चे 2 कोन आले, आणि 2 कोन 37 चे आले. म्हणून लिहिलं आपण 4 कोनांची मापे, 37 अंश 37 अंश 143 अंश 143 अंश. हा 37 37 143 143. या पद्धतीने आपण पहिलं गणित सोडवलं. आता दुसरं गणित पाहूया आपण या ठिकाणी. दुसरं गणित काय दिलेलं आहे आपण ते सोडवून पाहूया. उदाहरण नंबर 2 आपण सोडवून पाहूया. समोरचा प्रश्नामध्ये काय दिलेला आहे, 2 नंबरचा प्रश्न वाचून घ्या. शेजारील समांतर भुज चौकोनाच्या आकृतीवरून खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. पहिलं दिलेलं आहे, जर लांबी डब्ल्यू झेड बरोबर 4.5 दिलेला असेल तर लांबी एक्स वाय आपल्याला काढायची आहे. डब्ल्यू झेड म्हणजे ही लांबी, तुम्हाला त्या ठिकाणी डब्ल्यू झेड ची लांबी त्या ठिकाणी दिलेली आहे. कोणता चौकोन आहे, समांतर भुज चौकोन आहे. काय गुणधर्म घेता येईल आपल्याला त्या ठिकाणी, कोणता गुणधर्म सांगता येते, समांतर भुज चौकोनाचा गुणधर्म काय सांगता येईल पा. हा गुणधर्म आपल्याला सांगता येईल, समांतर भुज चौकोनाचा गुणधर्म आपल्याला सांगता येते. सम्मुख कोणाची मापे समान असतात, म्हणजे सम्मुख कोण एकरूप असतात, सम्मुख भुजा समान लांबीच्या म्हणजेच एकरूप असतात. आता सम्मुख भुजा समान लांबीच्या असतात हे आपल्याला पाहायचं आहे. पहा कुठं आहेत सम्मुख भुजा, म्हणजे समोरासमोरील भुजा डब्ल्यू झेड आणि एक्स वाय ही सुद्धा भुजा सारखी आहे, समोरासमोरील भुजा आहे. ती काय असेल, सम्मुख भुजा आहे, समोरासमोरील भुजा. परत ही सुद्धा समोरासमोरील भुजा आहे, सम्मुख भुजा आहे, ही समोरासमोरील भुजा, ही समोर. पहिला प्रश्न विचारलेला आहे, जर लांबी
डब्ल्यू जेड दिलेले आहे 4.5 सेंटीमीटर, तर लांबी एक्स वाय किती? म्हणून लांबी एक्स वाय बरोबर, लांबी एक्स वाय बरोबर काय दिलेलं आहे, लांबी डब्ल्यू जेड बरोबर येईल 4.5 सेंटीमीटर, कारण काय, सम्मुख भुजा एक रूप असतात या गुणधर्मानुसार आपल्याला लिहिता येईल. तसंच आता लांबी वाय झेड दिलेली आहे, कुठं आहे या ठिकाणी, हा वाय झेड, वाय झेड दुसरा प्रश्न, आणि डब्ल्यू एक्स विचारलेले आपल्याला, एक्स डब्ल्यू, एक्स डब्ल्यू किती आहे, एक्स डब्ल्यू, म्हणून लिहिता येईल उत्तर, लिहू लांबी एक्स डब्ल्यू बरोबर आहे लांबी वाय झेड बरोबर आहे 8.2 सेमी. याचे कारण काय असेल, सम्मुख भुजा एक रूप असतात, सम्मुख भुजा एक रूप असतात. हे झालं दोनच उत्तर आपल्याला लिहिते. तसंच आपण तिसरा प्रश्न वाचूया. तिसऱ्या प्रश्नामध्ये काय उत्तर, काय प्रश्न दिलेला आहे तो तिसरा प्रश्न आपण वाचूया. आता तिसरा प्रश्न विचारलेला आहे, जर लांबी ओ एक्स बरोबर 2.5 सेंटीमीटर आहे, तर लांबी ओ झेड आपल्याला काढायचं आहे. पहा कुठं आहे लांबी ओ एक्स, कर्णाची लांबी दाखवलेली आहे. पहा दोन कर्ण परस्परांना दुभागलेले आहेत, काय सांगता येईल त्याचा गुणधर्म. आता या ठिकाणी कर्ण परस्परांना किंवा एकमेकांना दुभागतात, गेलं का, हे गुणधर्म आहे त्याचा. तीन गुणधर्मापैकी एक, कर्ण एकमेकांना दुभागतात, म्हणजे या ठिकाणी दुभागल्यामुळे त्याचे काय होतात, दोन सारख्या भागामध्ये त्याचं रूपांतर होते. म्हणजे या ठिकाणी काय विचारलेलं आहे, लांबी ओ एक्स, ओ एक्स ही लांबी आणि ही लांबी सारखी असेल, ही लांबी आणि ही लांबी सुद्धा सारखी असेल. काय तिसरा प्रश्न विचारलेला आहे, जर लांबी ओ एक्स दिलेली आहे, तर लांबी ओ एक्स दिली 2.5 दिलेली आहे, 2.5 सेंटीमीटर, तर ओ झेड तेवढंच असेल. उत्तर लिहा मग, लांबी ओ झेड बरोबर आहे लांबी ओ एक्स बरोबर आहे 2.5. काय लिहिणार या ठिकाणी, कर्ण परस्परांना दुभागतात, कर्ण परस्परांना दुभागतात, कर्ण परस्परांना दुभागतात. त्यानंतर डब्ल्यू वाय विचारलेला आहे, डब्ल्यू वाय म्हणजे हे पूर्ण डब्ल्यू ओ दिलेला आहे, डब्ल्यू ओ म्हणजे एवढी लांबी दिली, किती आहे 3.3, हे 3.3 आहे, तर हे सुद्धा 3.3, म्हणजे डब्ल्यू वाय च्या काय आहे, डब्ल्यू ओ दुप्पट आहे. घ्या इथे लांबी डब्ल्यू वाय बरोबर आहे दुप्पट आहे डब्ल्यू, कारण काय, कर्ण परस्परांना दुभागतात, कर्ण परस्परांना दुभागतात. हे उत्तर, हे त्याच काय झालं, गुणधर्म झालं. त्यामुळे आपल्याला लांबी डब्ल्यू वाय कशी काढता येईल, 2 × डब्ल्यू किती दिलेला आहे, 3.3. गुणाकार करा, 3 × 2 = 6, 3 × 2 = 6. इथं पॉइंट दिलेला या पॉइंटच्या नंतर इथे पॉइंट घ्यायचं, एक नंतर पॉइंट आहे, एक नंतर 6.6 उत्तर याच. आता पाचवा आणि शेवटचा प्रश्न काय विचारलेला आहे तो पाहूया आपण. पाचवा प्रश्न आपण लिहून घेऊ,
आणि पाचवा प्रश्न काय विचारलेला आहे तो पाहूया. शेवटचा प्रश्न काय विचारलेला आहे, जर माप कोन डब्ल्यू झेड वाय 120 अंश तर माप कोन डब्ल्यू एक्स वाय किती आणि माप कोन एक्स डब्ल्यू झेड आपल्याला त्या ठिकाणी काढायचा आहे. पाहूया कशा पद्धतीने काढायचं आपल्याला. या ठिकाणी काय विचारलेलं आहे, माप कोन डब्ल्यू झेड वाय पा, कुठं दिलेलं आहे डब्ल्यू डब्ल्यू झेड वाय हा कोन, या ठिकाणचा कोन दिलेला आहे डब्ल्यू झेड वाय हा 120 अंशाचा दिला, इथं दिला 120 अंशाचा कोन, या ठिकाणी 120 अंशाचा कोन दिलेला आहे. हे 120 असेल तर हा सुद्धा काय असेल 120 असेल, म्हणजे माप कोन डब्ल्यू एक्स वाय डब्ल्यू एक्स वाय हे सुद्धा 120 अंशाचा आहे. लिहू इथं माप कोन डब्ल्यू एक्स वाय बरोबर आहे माप कोन डब्ल्यू झेड वाय 120 अंश आहे, कारण त्याच काय आहे सम्मुख कोन एक रूप असतात, सम्मुख कोन एक रूप असतात, म्हणजे हा 120 अंशाचा झाला. आता आपल्याला काय पाहिजे आकृतीमध्ये व्यवस्थित बघा, माप कोन एक्स डब्ल्यू झेड कुठं गेलेला आहे, एक्स डब्ल्यू झेड म्हणजे हे कोन काढायचं आपल्याला, हा कोन किती आहे आपल्याला काढायचा. हा कोन कसा काढणार आहोत आपण, कारण या ठिकाणी बघा शेजारील समांतर भुज हा कोणता आहे, समांतर भुज आहे. समांतर भुज म्हणजे या ठिकाणी ही बाजू समांतर आहे, ही बाजू याला समांतर आहे. समांतर बाजूला एका समांतर छेदिकेने छेदले असता त्याच्या आतील जे काही कोन होतात हे आतील कोन परस्परांचे काय असतात, पूरक कोन असतात. म्हणून याची बेरीज किती येईल, माप कोन डब्ल्यू अधिक काय दिलेलं आहे माप कोन एक्स डब्ल्यू. आपण पूर्ण लिहूयात, माप कोन एक्स डब्ल्यू झेड अधिक माप कोन डब्ल्यू एक्स वाय डब्ल्यू एक्स वाय याची बेरीज किती येते 180 येते, याची आणि याची बेरीज 180 येते. एक्स डब्ल्यू झेड आणि डब्ल्यू एक्स वाय याची बेरीज 180 येते. मग आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी माप कोन एक्स डब्ल्यू झेड माप कोन एक्स डब्ल्यू झेड काढायचंय. माप कोन डब्ल्यू एक्स वाय किती काढलं 120 अंश, हे 120 अंश आहे. माप कोन एक्स डब्ल्यू झेड अधिक 120 बरोबर आहे 180 अंश. म्हणून काय लिहिताय ते, माप कोन एक्स डब्ल्यू झेड बरोबर आहे 180 वजा 120. इथं धन आहे, तिकडच्या बाजूला जाऊन काय होईल, ऋण होईल 180 वजा 120. म्हणून काय लिहिता येईल, माप कोन एक्स डब्ल्यू झेड बरोबर आहे 60 अंश. म्हणजे आपण हाई कोन काढला, हाई कोन काढला, या ठिकाणी 60 अंशाचा कोन काढला. हे कोन काय झाले, रेषीय जोडीतील कोन झाले. हे 120 असेल तर हा किती आला, मग या ठिकाणी 60 आणि 20 180 हे झालं रेषीय जोडीतील कोन. हा 60 आहे तर हा सुद्धा 60 आहे, 120 आणि 60 किती झाले 180 अंश झालं, 120 आणि 60 झालं 180 अंश. म्हणजे चारही कोन कसे आहेत एकमेकांच्या
रेषीय जोडीतील कोन आहे, कारण एकमेकांना ते कसे आहेत समांतर असल्यामुळे आपल्याला या ठिकाणी कोणताही एक कोन दिला असेल तर बाकीचे सर्व कोन आपल्याला या साह्याने याच्या साह्याने आपल्याला काढता येईल. ठीक आहे, आता आपण पाहूया पुढचा जो काही प्रश्न आहे, प्रश्न नंबर 3 नंबरचा प्रश्न आपण त्या ठिकाणी पाहूया. परत या ठिकाणी पाहून घ्या कशा पद्धतीने आपण हे सोडवलेलं आहे, गणित कसं सोडवलेलं आहे ते पाहून घ्या.